चला तर आपण आता रेसिपीकडे वळूया। तर यासाठी मी इथे 15 चिमकुऱ्याची पानं घेतली आहेत किंवा आळूची पानं। तर याची मी वड्या करणार आहे। तर त्यासाठी मी 15 पानं घेतलेली आहेत। तर या चिमकुराला लावण्यासाठी मी इथे बेसन पीठ घेतलं आहे 2 वाटी। तर त्याच्यामध्ये ओवा 1 चमचा घातलेला आहे, चवीनुसार मीठ घातलं आहे, थोडेसे जिरे पण टाकलेले आहेत, लाल तिखट टाकलं आहे, याच्यामध्ये 1 चमचा सोडा पण घातला आहे। सगळ्याचं प्रमाण मी 1-1 चमचा ठेवलेलं आहे। हे सर्व साहित्य घालून मी 10 मिनिटासाठी पीठ भिजत ठेवलं आहे। हे बेसन पीठ आता पानांना लावून घ्यायचं आहे। तर या पानांना उलट्या बाजूने पीठ लावून घ्यायचं आहे। अशा पद्धतीने पीठ लावायचं आहे। याला थोडं पीठ घट्टच करायचं आणि सर्व बाजूने लावून घ्यायचं आणि याला अशा पद्धतीने दुमडून घ्यायचं। अशा पद्धतीने सर्व पानांना मी पीठ लावून घेणार आहे। पानं जर छोटे असतील तर याचे तुकडे करून पण भज्यासारखं घालून तळता येते। हे चिमकुऱ्याचे पान खूप औषधी असतात, तर तुम्ही महिन्यातून एकदा तरी खाल्लं पाहिजे। आपल्या बागेमध्ये एक चिमकुऱ्याचा गड्डा लावला तर त्याची खूप चिमकुऱ्याची पानं येऊ शकतात। तर आपण घरात पण लावू शकतो याची झाडं। या चिमकुऱ्याच्या झाडांना भरपूर पाणी लागतं, तर हे झाड लावल्यानंतर पाणी भरपूर घालायचं आहे। अशा पद्धतीने मी सर्व पानांना पीठ लावून घेतलं आहे। काही पानं छोटे आहेत तर याला मी फाडून या पिठामध्ये घालून भज्यासारखं तळून घेणार आहे। अशा पद्धतीने पण भजे करता येतात याचे। गॅसवरती कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये मी तेल घातलं आहे आणि गरम करायला ठेवलं आहे। याला तेल बऱ्यापैकी गरम झालं आहे। तर याच्यामध्ये 1-1 पानं घालून तळून घ्यायचं आहे। गॅस मंदच ठेवायचा। मंद आचेवरती याला अशा पद्धतीने तळून घ्यायचं आहे। व्यवस्थित लालसर होऊ द्यायचं आहे। याला थोडं कच्चं राहिलं तर थोडं रवाळ लागतं तोंडामध्ये। या आळूच्या वड्यांना तुम्ही वाफवून पण करू शकता। तर एक बाजू व्यवस्थित आपली तळत चालली आहे, तर आता याला पलटून घ्यायचं आहे। सावकाश हलक्या हाताने याला पलटून घ्यायचं आहे। चिमकुऱ्याचे किंवा आळूचे वडे व्यवस्थित आपले तळत आलेले आहेत। तर तळल्यानंतर हे बघा वरचं हिरवं पान असं चमकतं, तर व्यवस्थित तळलं म्हणून समजायचं। आणि याच्या आतमध्ये जे पीठ लावलेलं असतं आपण बेसनचं कालवून, तर ते व्यवस्थित लालसर झालं पाहिजे। हे बघा, बघू शकता हे लालसर झालं की नाही। तर व्यवस्थित आता तळलेलं आहे, तर मी याला प्लेटमध्ये काढून घेते। व्यवस्थित त्याचं तेल गळू द्यायचं आहे खाली। आपण या पिठामध्ये जे पाणी तुकडे करून टाकले होते तर याला पण भजीसारखं तळून घ्यायचं आहे। उरलेल्या बेसनाच्या पिठाच्या मिश्रणामध्ये आपण कांदा किंवा मिरची घालून भजी करून तळू शकता। अशा पद्धतीने आपले आळूचे वडे खाण्यासाठी तयार आहेत। बघा, हे बघू शकता आपले किती क्रिस्पी झालेले आहेत। हे बघा, मी तुम्हाला तोडून दाखवते। बघू शकता, हे बघा किती छान दिसत आहेत। तर अशा पद्धतीने तुम्ही आळूचे वडे करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील। तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा। धन्यवाद।